थंबनेल बघून तुम्हाला समजलं असेल की आजची रेसिपी काय आहे। आजची रेसिपी आहे कुपा फ्राय, ते पण कोकणी पद्धतीने। तर चला मग वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपी बनवायला घेऊया। नमस्कार, मी सुजाता आणि सुजाता सावंत रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे। हा कुपा मी मार्केटमधून आणलेला आहे आणि ह्याला चांगलं स्वच्छ धुतलेलं आहे। तर आता आपण ह्याला आता फ्राय करायला घेऊया आणि जे फ्राय करायला लागणारे साहित्य ते मी तुम्हाला सांगते। सर्वप्रथम तर आपल्याला कोकम घ्यायचं आहे। हे मी कोकम 10-12 तरी कोकम मी असे घेतलेले आहेत। कारण कोकणामध्ये शक्यतो कोकम यूज केलं जातं, तर ते आपण घेतलेलं आहे। आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे। ह्या कोकमांना चांगलं असं सुरगळायचं आहे ॲक्च्युली, आणि हेच कोकमाचं पाणी आपल्याला फिशमध्ये घालायचं, म्हणजे मच्छीमध्ये घालायचं आहे। तर कोकमाचं पाणी माझं करून झालेलं आहे। आता आपण हे पाणी कुपा मच्छीमध्ये घालायचं आहे। मी ही जी मच्छी आहे ती एका टोपामध्ये घेतलेली आहे, आणि तसं तर माझ्याकडे जरा 5-6 पीसेस आहेत। मी तुम्हाला 4 पीसेस दाखवलेत, तर हे आपण करायला घेऊया। मी हळद घेतलेली आहे, हा मालवणी मसाला आहे तो मी घालते, आणि तोही 2 चमच घालते। जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुमच्या साठवणीतला जे काही लाल तिखट असेल मसाला ते तुम्ही घालू शकता। हे चवीपुरतं मीठ, मिठाचं प्रमाण मी तुमच्यावर सोडेन। तुम्हाला जितकं मीठ पाहिजे असेल तितकं तुम्ही मीठ टाकू शकता। 1 चमचा अद्रक लसूणची पेस्ट, आता आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, तर मी एकजीव करून घेते। त्याला साधारण 15 मिनिटं किंवा 10 मिनिटं असंच ठेवायचं आहे। आपण 10 मिनिटासाठी याला झाकून ठेवूया। हे बघा, मी हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आपल्याला फ्राय करण्यासाठी। अजून त्यामध्ये मी थोडासा रवा घेतलेला आहे, हे आपल्याला मिक्स करायचं आहे। आपलं हे एकजीव करून झालेलं आहे। तुम्ही बघू शकता हा जो कुपा आहे तो मस्तपैकी मुरलेला आहे सगळ्यात मसाल्यांमध्ये। तर चला आता आपण याला फ्राय करायला घेऊया। हा जो कुपा आहे आपल्याला ह्याच्यामध्ये बुडवायचा आहे आणि तेलामध्ये टाकायचा आहे। तर चला तर मग यामध्ये तेल टाकूया। आपलं तेल गरम झालेलं आहे। आता आपल्याला हे जे आहे फिश आहे ती
ह्यामध्ये बुडवून मग नंतर आपल्याला तेलामध्ये टाकायचे आहे. तर चला मग एक घेऊया. आपल्याला ह्याला फ्राय करायला ठेवूया. थोडं तेल टाकूया. आता आपण ह्याला परतून घेऊया. थोडंसं तेल सोडूया. फिश झाले, मच्छी चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण एका भांड्यात काढून घेऊया या प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता छान त्याची मस्त फ्राय झालेली आहे. सगळ्या बाजूने फ्राय झालेली आहे. आणि वास तर खूपच छान येतोय. आता असंच हे जे फिश आहेत सगळे मी फ्राय करून घेते. तर तुम्ही बघू शकता की फिश हे कुपा मस्तपैकी फ्राय झालेला आहे आणि मी त्याला कांदा विंदा हे करून गार्निश केलेला आहे, मी सजवलेला आहे. तर आणि खूप सुंदर सुगंध येतोय, खूप छान वास येतोय ऍक्च्युली. आणि याच्यामध्ये काहीही टाकायचं जास्त नाहीये की हे ते फक्त रवा, पीठ, तांदळाचं पीठ, रवा आणि हळद, मीठ, मसाला आणि हळद, बस. बाकी जास्त काही नाहीये. एकदम अगदी सहज सोपी अशी रेसिपी आहे आणि कोकमाचं पाणी टाकायचं आहे. तर आय होप की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल. तर या रेसिपीला लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.